तर आपल्यासोबत बसलेले आहे बहुजन समाज पार्टीचे युवा तडफदार नेते श्री संदीप मेश्राम, जिल्हाध्यक्ष नागपूर. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ की यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडणुकाची मोर्चे बांधणी सुरू आहे, परंतु पार्टी सुप्रीमोकडनं आपल्याला आदेश आहे की यावेळी आपल्याला इलेक्शनमध्ये उतरायचे नाही निवडणुकामध्ये. बरोबर. तत्पूर्वी आपण पक्ष बांधणीकरिता, पक्ष कौशल संघटना वाढविण्याकरिता किंवा नवीन मेंबरशिप ड्राईव्ह करिता आपलं काय पुढचे धोरण आहे, काय ध्यायचं आहे त्याबद्दल सांगा. नुकत्याच विधानसभेचे झाले आणि त्या चुनाव प्रक्रियेमध्ये कळलं की ज्या पद्धतीनं जे आपलं संघटन राहायला पाहिजे ते संघटन बांधणी विधानसभा चुनावमध्ये नसल्या कारणाने जो आपल्याला मत मिळाले ते मत पाहिजे तितक्या प्रमाणात मिळाले नाही, आणि त्याच्यामुळे ज्या परमादरणीय बहिणकुमारी मायावती जी आहेत, ज्या बसपाच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना वाटलं की आपलं संघटन नाही आहे, तर संघटन बांधणीकरता त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि संघटन बांधणी झाल्याशिवाय आपण कोणतीही लढाई जिंकू शकत नाही, म्हणून तुम्ही पहिल्यांदा संघटन बांधणीकडे लक्ष द्या आणि बसपाला मजबूत करा. जीएसटीची जे व्होट बँक आहे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये खूप फार कमी झालेली व्होट बँक आहे, वंचित बहुजनाकडे सत्ता बसला का, काय सांगायला गेलो ते कसं झालेलं आहे. आता जे प्रकाश आंबेडकर साहेब आहेत वंचित बहुजन आघाडी घेऊन आलेले आहेत, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त म्हणून जनता त्यांच्या मागे इमोशनल झालेली आहे. बाबाचं रक्त म्हणून काही जे जनता आहे, बुद्धिस्ट समाज आहे, तो त्यांच्या मागे गेलेला आहे बाबासाहेबाचं रक्त म्हणून. बाबासाहेबाचे खूप सारे आमच्यावरती उपकार आहेत असं जनतेला वाटू लागलं आणि त्या उद्देशानं बहुसंख्य जे जनता आहे ती वंचित आघाडीच्या मागे गेलेली आहे. पण ह्या देशामध्ये जे राष्ट्रीय जे नेतृत्व होते आणि करत आहे ते बसपा करत आहे, आणि हे लोकांच्या जेव्हा लक्षात येऊ लागलं तर त्या पद्धतीने जनतेचा जो कल आहे येणाऱ्या दिवसात बसपाकडे राहणार आहे. आंबेडकरी विचारधारा व बहुजन समाजला मानणारे जे नेता आहे आणि काही जे नागरिक आहे ते एक प्रकारे विखुरलेले आहे, अशात आपण बसपाला आणखी मजबूत करण्यासाठी त्या पार्टीचे नेत्यांना किंवा नागरिकांना जुळण्यासाठी काही मोहीम राबवणार का त्याबद्दल सांगा. हो, परम आदरणीय बहिणकुमारी मायावतीजींनी आम्हाला दिशानिर्देश दिलेले आहे की आतापर्यंत जे आपण काम केलं हे आम्ही तामझाम दाखवण्याच्या पद्धतीनं कामधाम केलं आहे, पण आता त्यांनी सांगितलं की तुम्ही जो कॅडर्स आहेत, काही काळात कॅडर्स बंद झालेले होते, ते कॅडर्स बंद रूम्समध्ये तुम्ही कॅडर्स लावा आणि तुम्ही कॅडरच्या माध्यमातून बहुजन समाजाला जागृत करण्याचं काम करा. बसपा ही एक कॅडरशिप आणि शिस्त प्रिय पार्टी आहे, पक्ष आहे, अशात एक युवांना एक संधी दिली मायावतीजीने, तुम्हाला एक संधी दिली, तर तुम्ही जे बेरोजगार युवक आहे ज्यांच्या बेरोजगारीचे ग्राफ वाढलेला, असे युवकांना न्याय देण्यासाठी तुम्ही आता कोणत्या भूमिकेत राहणार, तुम्ही त्यासाठी काय लढा देणार त्याबद्दल सांगा. आता नुकत्याच विधानसभेचे चुनाव झाले आणि सरकारमध्ये अजूनपर्यंत खाते वाटप झालेले नाही, आणि मी पण नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष आहे, माझी बी नियुक्ती होऊन 2 महिने झाले. मी येणाऱ्या काळात, येणाऱ्या दिवसात जो युवा आहे त्या युवासोबत सल्लामसुरा करून त्यांच्याबरोबर मीटिंग्स घेऊन त्यांच्या काही समस्या राहतील त्या जाणून घेऊ, आणि जे काही बसपाच्या माध्यमातून जे काही करता येईल, बसपा एक राजनीतिक पार्टीसोबत एक महापुरुषाची विचारधारा आहे, त्यासोबत त्यांच्या ज्या काही समस्या राहतील त्या समस्यावरती निवारण करण्याचं काम करू. अंतर्गत गुटबाजीमध्ये बीएसपी पूर्ण पोखरलेली आहे, बीएसपी पूर्ण अंतर्गत गुटबाजीचं राजकारण सुरू आहे, पदाधिकारी तिकडे पळत आहेत, काय सांगाल याच्यावर तुम्ही, कसे संघटन बांधणी करणार त्याच्यावर. एक प्रश्न माझा त्याच्यावर जोडून आहे, जे संघटन आहे आणि जे नाराज पदाधिकारी आहे त्यांना जोडण्यासाठी तुम्ही काय कराल. सध्या कसं झालेलं आहे, नाराज कोणीच नाही आहे, आणि नाराज असेल तरी तो विचारधारेशी जोडलेला नाही, जो नाराज असेल तो विचारधारेशी जोडलेला नाही आणि तो कधी बसपाचा असेल पण नाही,
म्हणून तो नाराज आहे. बसपा ही बहुजन महापुरुषाची विचारधारा आहे आणि बसपा कॅडर वेज पण म्हणतो आपण, तर जो नाराज झालेला व्यक्ती आहे या नाराज झालेला पदाधिकारी आहे तो बसपाचा असू शकत नाही, तो उचकण्यावाला असू शकतो, तो उचकतो म्हणून तो नाराज आहे. तर बस ह्या देशामध्ये जे परम आदरणीय बहनकुमारी मायावतीजींनी युपीमध्ये केलं महाराष्ट्रातील जनतेनी त्याच्यावर विचार करायला पाहिजे. आज नागपूर शहरामध्ये 23 वर्षाच्या अगोदर नागपूरला पटवर्धन मैदानावरती जन्मशताब्दी स्मारक तयार होणार होते, त्याच्यासाठी जागा पण घेतली, पण आजपर्यंत 25 वर्ष पूर्ण झाली पण त्या नागपूर शहरामध्ये जन्मशताब्दी स्मारक बनू शकलेलं आहे. नागपूर म्हणजे जी पवित्र दीक्षाभूमी आहे त्याची परिस्थिती काय आहे तुम्हाला माहीत आहे, तितकी जागा असली. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये महापुरुषाचा महाराष्ट्र, आज ह्या महाराष्ट्रामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विद्यापीठ त्याला नामांतरण होता, नाम विस्तार करण्यात आला, अशा बहुसंख्य अशा वस्तुस्थिती आहे, त्यांना आम्हाला अवगत करावं लागेल की बहुजन समाज पार्टी ही खरोखर बहुजन महापुरुषाची विचारधारा आहे आणि बहुजन महापुरुषाची विचारधारा त्यांनी सत्तेत आल्याच्या नंतर त्यांनी युपीमध्ये ते करून दाखवलं, इमोशनल नाही केलं, करून दाखविलं. माझा एक आखरी प्रश्न आहे का, तुम्ही आता जसं जिल्हाध्यक्ष आहे तुम्ही काय संदेश द्याल बीएसपी ती संघटित करताना आणि आपल्या कार्यकर्त्यांना संघटित करण्यासाठी काय संदेश द्याल? संघटित करत असताना माझी कार्यकर्त्यांना समाज बांधवांना या महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये राहणाऱ्या सर्व जनतेला माझी हीच विनंती राहील की 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला आणि 26 नोव्हेंबर 1949 परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान सुपूर्त केलं आणि तेच संविधान 26 जानेवारी 1949 भारत देशाला लागू झालं आणि तेच संविधान भारत देशाला लागू झाल्याच्या नंतर प्रजासत्ता मिळाला, आम्हाला प्रजेचा पाहुर मिळाला. पण ह्या 73 वर्षामध्ये आम्ही जे काही चित्र ह्या देशामध्ये पाहतो, गरिबी पाहतो, भुकमरी पाहतो, त्या गरिबी भुकमरी शिक्षणाचं खाजगीकरण झालेलं आहे. आज ह्या 73 वर्षामध्ये जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून अधिकार दिले, आज बी ह्या देशामध्ये जे समानता प्रस्थापित व्हायला पाहिजे ती समानता प्रस्थापित नाही झाली. आज बी देहातामध्ये तुम्ही जा, आज MP सारख्या राज्यामध्ये जा, बिहार सारख्या राज्यामध्ये जा, तर आज बी तिथे छुआछूत आहे. ह्या 73 वर्षामध्ये कुठंतरी आम्ही जे शिकलो सवरलो शिक्षण घेऊन बी आम्ही अनपढाची भूमिका निभावता असं मला वाटते आणि या महाराष्ट्रामध्ये माझ्या तरी मते अजून जागरूकता आलेली नाही, पाहिजे त्या प्रमाणात शिक्षण मिळालेलं नाही, म्हणून इथं बसपाचे आमदार निवडून आलेच नाही. आपण बघताय लाईव्ह जिल्हा अध्यक्ष संदीप जोशी युवा नेता यांनी आमच्या वाहिनीसोबत मनसोक्त संदीप पेशवा यांनी आमच्या वाहिनीसोबत मनसोक्त विचार मांडला, आम्ही पक्ष संघटनेबद्दल त्यांनी संपूर्ण जानकारी दिली. तर आपलं अभिनंदन, धन्यवाद. धन्यवाद.